नमस्कार. आज आपण वाळवणीच्या पदार्थांमध्ये वर्षभरासाठी टिकणारे बटाटा चिप्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला बघूया. सर्वात आधी आपल्याला बाजारातून बटाटा निवडताना कोणकोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजेत. तर चिप्ससाठी बटाटा घेताना तो हाताला कडक लागला पाहिजे. त्याचबरोबर बटाट्याची साईज ही चिप्ससाठी निवडताना मोठी किंवा मग मध्यम आकाराची घ्यायची आहे. छोट्या आकाराचा बटाटा आपल्याला इथे घ्यायचा नाहीये. त्याचबरोबर बटाटा घेताना तो सुरकुत्या पडलेला किंवा मऊ झालेला, हिरवा झालेला किंवा कोंब आलेले असे बटाटे आपल्याला इथे वापरायचे नाहीयेत. तर इथे बाजारातून बटाटे आणल्यानंतर मी 2 तासांसाठी बटाटे पाण्यामध्ये घातलेले होते. पाण्यामध्ये बटाटे ठेवल्यामुळे ते टवटवीत होतात आणि घाणसुद्धा निघून जाते. त्यानंतर बटाट्यांची आपण साल काढून घेणार आहे. त्यासाठी या पद्धतीचं पिलर घ्यायचं आहे आणि त्याने आपल्याला सर्व बटाट्यांची आधी साल काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला सर्व बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल काढून झाल्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि बटाट्याची साल काढून झाल्यानंतर तो बटाटा आपल्याला पाण्यात टाकत जायचा आहे. पाण्याच्या बाहेर जर तुम्ही बटाटा ठेवलेला असेल तर तो काळा पडण्याची शक्यता असते. म्हणून आपण सर्व बटाटे पाण्यातच ठेवायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे सर्व बटाट्यांची आधी साल काढून घेतलेली आहे. हे बटाटे आपल्याला पाण्यातच ठेवायचे आहेत. आणि दुसरीकडे दुसरं भांडं घेऊन त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला चिप्स पाडायचे आहेत. तर इथे चिप्स पाडण्याची जी बाजारामध्ये जाड खिसणी मिळते, ती येथे आपल्याला वापरायची आहे. जी रेग्युलर आपली घरामध्ये बारीक चिप्स पाडण्याची खिसणी असते, त्याने आपल्याला चिप्स पाडायचे नाहीयेत. तर इथे भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण चिप्स पाडून घेणार आहे. तर इथे खिसणीवरती बटाटा ठेवताना तो आपल्याला उभ्याकडून ठेवायचा नाहीये. बसत्याकडून आपल्याला बटाटा ठेवायचा आहे. या पद्धतीने आपल्याला बटाटा ठेवायचा आहे म्हणजे चिप्सची साईज ही मोठी येते. उभ्याकडून बटाटा ठेवलेला असेल तर चिप्स व्यवस्थित पडत नाही. तर या पद्धतीने ब्लेडवरती आपल्याला बटाटा फिरवायचा आहे. तर खाली गेलेला भात पुन्हा आपल्याला वर उचलून खिसणीवरती ठेवायचा आहे. हात वर उचलून ठेवल्यामुळे चिप्स एकसारखे पडतात, तुटत नाही आणि खाली गेलेला हात तुम्ही न उचलताच वर ठेवलेला असेल तर चिप्स तुटण्याची शक्यता असते. तुम्ही इथे बघू शकता अगदी एकसारखे चिप्स इथे पडलेले आहेत. चिप्स हे अगदी जाड पण नाहीये आणि अगदी पातळ पण नाहीये. मीडियम साइजचे चिप्स इथे पडलेले आहेत. तर या पद्धतीने आपण सर्व चिप्स पाडून घेणार आहे. जेव्हा खिसणीवरती बटाटा कमी-कमी होत जातो, तेव्हा आपल्याला काळजीपूर्वक आणि हळूवारपणे चिप्स पाडत घ्यायचे आहेत. इथे छोट्या आकाराचा बटाटा घेतल्यानंतर तो सुद्धा आपल्याला बसत्या साइडने ठेवायचा आहे. उभ्याकडून आपल्याला बटाटा चिप्स पाडायचे नाहीयेत. तर तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने खिसणीवरती बटाटे ठेवून चिप्स पाडून घ्यायचे आहेत. जेवढा तुमच्याजवळ बटाटा असेल, ज्या आकाराचा असेल त्या आकाराचे इथे चिप्स पडतात. तर मोठा असेल तर मोठे पडतात आणि छोटा असेल तर छोटे पडतील. सुकल्यानंतर हे चिप्स थोडे छोटे होतात म्हणून आपल्याला चिप्ससाठी मोठा किंवा मीडियम आकाराचेच बटाटे वापरायचे आहेत. तर इथे आपण प्लेन ब्लेडने चिप्स पाडून घेतले. आता आपण धारीच्या ब्लेडने चिप्स कसे पाडायचे ते बघणार आहोत. तर या धारींवरती बटाटा कसा ठेवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. धारीच्या ब्लेडला धार खूप असते म्हणून आपण व्यवस्थित आणि सांभाळून इथे चिप्स पाडायचे आहेत. तर या पद्धतीने बटाटा खालच्या दिशेने ओढायचा आहे. जेव्हा बटाट्यावरती या धारी पडतात, त्या धारी आपल्याला ब्लेडवरती आडव्या करून ठेवायच्या आहेत. या उभ्या झालेल्या धारी आपल्याला फक्त आडव्या करत जायच्या म्हणजे खाली जाळीदार चिप्स पडतात. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीची सुंदर अशी जाळी चिप्सला पडलेली आहे.
जेव्हा या धारीच्या ब्लेडवरती तुम्ही बटाटा एकाच डायरेक्शनने फिरवतात तेव्हा चिप्स तुटण्याची शक्यता असते आणि जाळी पडत नाही. तुम्ही इथे बघू शकता एकाच डायरेक्शनने बटाटा फिरवल्यामुळे या पद्धतीचे चिप्स पडतात आणि ते तुटण्याची शक्यता असते. तर या दोघं पद्धतीचे आपण चिप्स आज करून घेणार आहे. तर इथे मी सर्व चिप्स पाडून घेतलेले आहेत. आता चिप्स आपल्याला मोकळे करायचे आहेत आणि पाण्यामध्ये थोडे धुवून घ्यायचे आहेत. त्यामुळे चिप्स मधलं स्टार्च निघून जातं. चिप्स धुवून झाल्यानंतर ते आपल्याला पुन्हा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि नवीन पाणी घ्यायचं आहे. हे स्टार्चचं जमा झालेलं पाणी तुम्ही घरातील झाडांना सुद्धा घालू शकता. इथे नवीन पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा आपल्याला तुरटीची पावडर घालायची आहे. तुरटीचा खडा आपल्याला पाण्यात फिरवल्यामुळे तो समजत नाही की किती आपण पाण्यामध्ये फिरवलेला आहे. जर तुरटीचं प्रमाण जास्त झालं तर तळताना चिप्स लाल होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला पावडर करूनच तुरटी येथे टाकायची आहे म्हणजे तुम्हाला त्याचं प्रमाण समजतं. तर इथे 2 किलो चिप्ससाठी मी पाव चमचा तुरटी घातलेली आहे. चिप्स वरती पाणी येईल इतपत आपल्याला भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे चिप्स मी रात्रभर पाण्यामध्ये असेच झाकून ठेवणार आहे. इथे जाळीचे चिप्स पण आपल्याला हळुवारपणे अगदी पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. इथे स्वच्छ नवीन पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला पाव चमचा तुरटी घालायची आहे. ती ढवळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चिप्स टाकायचे आहे. हे चिप्स पण पाण्यामध्ये टाकताना त्यावरती पाणी येईल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि रात्रभर हे चिप्स झाकून ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी इथे भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण रात्री भिजत ठेवलेले जे चिप्स आहेत पाण्यामध्ये ते आपण आता पाण्याच्या बाहेर काढून घ्यायचे आहेत. जे रात्री तुरटीचं पाणी आहे ते आपल्याला इथे फेकून द्यायचं आहे. त्या पाण्याला आपल्याला वापरायचं नाहीये. इथे पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे. पाव चमचा आपल्याला तुरटी पावडर घालायची आहे आणि हे एकदा ढवळून घ्यायचं आहे. आणि या गरम पाण्यामध्ये जेवढे चिप्स बसतील तेवढे चिप्स आपल्याला टाकायचे आहेत. इथे चिप्स पाण्यात टाकून झाल्यानंतर आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपल्याला खालचे चिप्स वर करून घ्यायचे आहेत म्हणजे सर्व चिप्स एकसारखे शिजून होतात. इथे तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनिटांनंतर व्यवस्थित चिप्स शिजलेले आहेत. हे आता आपल्याला पाण्याच्या बाहेर काढून घ्यायचे आहेत. एका प्लेटमध्ये चाळणी ठेवायची आहे आणि त्या चाळणीमध्ये या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असे चिप्स काढून घ्यायचे आहेत. पहिली बॅच शिजून झाल्यानंतर आपल्याला चिप्सची दुसरी बॅच पाण्यामध्ये घालायची आहे. इथे दुसरी बॅच शिजते तोपर्यंत आपण ही पहिली बॅच वाळत घालून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित तुटते म्हणजे चिप्स व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. इथे एक कॉटनचा कापड घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला चिप्स वाळत घालायचे आहे. ते चिप्स गरम असतानाच आपल्याला वाळत घालायचे आहे. या पद्धतीने थोडेसे चिप्स तुम्ही मोकळे करून ठेवलेले असेल तर त्यातील वाफ निघून जाते आणि वाळत घालताना आपल्याला ते सोपं जातं. तर इथे वाळत घालताना आपल्याला एक एक चिप्स वाळत घालायचा आहे. एक एक करूनच आपल्याला तो ठेवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला चिप्स वाळत घालून घ्यायचे आहे. या पाण्यामध्ये आपण 2 चिप्सच्या बॅच शिजवून घेतलेल्या आहेत. हे पाणी आता आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि यामध्ये नवीन पाणी घ्यायचं आहे.
या पाण्यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. त्याचबरोबर पाव चमचे आपल्याला तुरटी घालायची आहे. तुरटी आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाण्यामध्ये जेवढे चिप्स बसतील तेवढे घालायचे आहेत. जाळीचे चिप्स शिजण्यासाठी वेळ लागत नाही, लगेच शिजून होतात. तुम्ही इथे बघू शकता चिप्स अगदी लगेच तुटतोय म्हणजे चिप्स व्यवस्थित शिजला गेलेला आहे. चिप्स शिजून झाल्यानंतर आपल्याला हे चिप्स पाण्यातून बाहेर काढून घ्यायचे आहेत. प्लेन चिप्स आपण ज्या पद्धतीने वाळत घातले त्याच पद्धतीने आपल्याला एक एक करून जाळीचे चिप्स सुद्धा वाळत घालून घ्यायचे आहेत. हे चिप्स तुम्ही सावलीमध्ये किंवा उन्हामध्ये कुठेही वाळवू शकता. सावलीमध्ये पण एका दिवसामध्ये वाळून जातात. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण सर्व चिप्स वाळत घालून घेतलेले आहेत. 1 ते 2 दिवसानंतर इथे चिप्स पूर्णपणे वाळले गेलेले आहेत. वाळल्यानंतर चिप्स हे श्रिंक झाल्यामुळे त्यांचा आकार छोटा होतो. इथे तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असे चिप्स वाळले गेलेले आहेत. पूर्णपणे सुकल्यानंतरच ते आपल्याला डब्यामध्ये भरायचे आहेत आणि डब्यामध्ये भरताना ते आपल्याला हवाबंद डब्यातच ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण चिप्स तळायला घेणार आहे. तर तळताना आपल्याला तेलाचं टेम्परेचर हे मीडियम पाहिजे. अति कडकडीत किंवा मग अति कोमट पण तेल नको. मीडियम टेम्परेचरवरती तेल ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चिप्स घालायचे आहे. तर इथे सुरुवातीला चिप्स व्यवस्थित तळला गेलेला आहे म्हणजे आपलं तेलाचं टेम्परेचर हे व्यवस्थित आहे. त्यानंतर आपण जास्त प्रमाणात चिप्स घातलेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी पांढरे शुभ्र असे हे चिप्स तयार झालेले आहेत. तेलात टाकल्याच हे फुलतात. तुम्ही जर अति कडकडीत तेल असेल तर ते करपले जातात म्हणून आपल्याला मीडियम टेम्परेचरचं तेल ठेवायचं आहे आणि या पद्धतीने चिप्स तळून घ्यायचे आहेत. चिप्स तळून झाल्यानंतर यावरती तुम्ही लाल तिखट भुरभुरू शकता. यामध्ये आपण चिप्स शिजवतानाच मीठ घातलेलं आहे म्हणून यावरती मीठ घालायची गरज नाही. हे चिप्स तुम्ही मुलांना द्या, डब्यामध्ये किंवा स्नॅक्ससाठी त्यांना तळून द्या. त्यांना सुद्धा आवडेल. बाहेरचे पॅकेट बंद चिप्स खाण्यापेक्षा या पद्धतीने चांगल्या तेलामध्ये चांगल्या पद्धतीने तयार केलेले चिप्स मुलांना द्या. त्यांच्या शरीरासाठी पण चांगले आहेत. तसेच हे चिप्स उपवासासाठी किंवा कुठे आपण बाहेर यात्रेला, फिरायला गेलो तर तिथे पण आपण हे चिप्स घेऊन जाऊ शकतो. आणि अगदी सोपे आहेत. कोणीही करू शकेल या पद्धतीचे हे चिप्स आहेत. तर एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.